मॅपटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉइल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची दैनिक सामनात प्रदीर्घ मुलाखत छापून आली आहे. या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी शिंदे गट आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. तसेच शिंदे गटाच्या आमदारांची तुलना पालापाचोळ्याशी केली आहे. गेला तो पालापाचोळा आहे, तो उडून गेल्याशिवाय राहणार नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. उद्धव ठाकरे यांच्या या विधानाचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांनी खरपूस समाचार घेतलाय. केंद्रीय सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांनी देखील यावर जोरदार समाचार घेतलाय. उद्धव ठाकरेंची ही मुलाखत बोगस असल्याचा दावा त्यांनी केलाय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलंय. शिंदे यांनी अत्यंत मोजक्याच शब्दात उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. लक्षात ठेवा, पालापाचोळ्यांनी इतिहास घडवलाय, असं एकनाथ शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे यांनी मीडियाशी संवाद साधलाय. यावेळी त्यांना आजच्या उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीत पालापाचोळा या विधानाबाबत विचारण्यात आलं. त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांना आणखी काही बोलायचं ते बोलून होऊ द्या, मग एकत्रितपणे उत्तर देऊ. त्यांना वाटतं पालापाचोळा आहे, तर या पालापाचोळ्यानेच इतिहास घडवलाय. जनतेला माहित आहे इतिहास घडवणारे कोण असतात, हे जनतेने पाहिलंय. आमची लढाई सत्तेसाठी नाही, बाळासाहेबांच्या विचारांसाठी होती. बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका घेऊन आम्ही निर्णय घेतलाय. त्यामुळे कोणाला पालापाचोळा, पानगळ काय म्हणायचंय ते म्हणू द्या, तो त्यांचा विचार आहे. परंतु पुन्हा एकदा सांगतो, याच पालापाचोळ्याने इतिहास घडवलाय, असा टोला एकनाथ शिंदे यांनी लगावलाय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.